नमस्कार गाववाल्यांनो. गेल्या 2 व्हिडिओ पासून बघताय तुमका येतात व्हिडिओ बघतात आणि जातात. सबस्क्राइब कोण करतलो आजो तुमचो पुढचे व्हिडिओ बघूक चुकले का माझ्या नावान आरड मारतल्यात मये काणीन सांगांग नाही म्हणा. तेव्हा आत्ताच हैतसरता तांबडा बटन दिसता मा ता जाऊन दाबल्या. चला तर पुढे चालू करूया आणि तुमच्या भल्यासाठी सांगतोय आजचो व्हिडिओ पूर्ण बघा. आज जा काय सांगतलंय ना तर तुमच्या सगळ्यांच्या भलाचाच असा. तर गाववाल्यांनो आजकाल कसा माहिती आ घरातल्यापेक्षा लोक सोशल मीडियावर पडीक जास्त दिसतं. फेबिकॉल पेक्षा पण भारी जोड असा यो. खाला पिला जयला निजला सगळा फेसबुकवर टाकतात. निस्ता फिलिंग करीत असतात. आता तुमका सांगतो याकट टाकूचा रावला असा तुमका समजला असताला काय था असं. तसे माझे काय जास्त पावसाळे झाले नाही या सोशल मीडियावर, पण तुम्ही आपलीच पोरा मनात मायेन उतला 4 प्रेमाचे सल्ले देऊया. ऐकल्या तर तुमचाच भला असा, नाही तर दाया हातीन पाणी सोडा. मी आपल्या सांगायचं काम करते. तर सल्लो पहिलो, वगीचंच कामधंदो नसल्यासारखं पोरींच्या इनबॉक्स मध्ये जाऊन जेयलंय काय गो खाल्लंय काय गो असा विचारू नको. समोर सुई जेयलंय आता भांडी घासूक येतंय असो रिप्लाय इलो तर इज्जतीचो पतारो करून घेतले. जर तुमचं लगीन झालेलं नसाल तर पोरींच्या इनबॉक्स मध्ये जाऊन हाय हॅलो जेवलीस काय बरी दिसतेस बरी हसतेस असे तुकरट प्रश्न अजिबात विचारू नको. कारण काय असा पुढे जाऊन ह्याचे स्क्रीनशॉट निघान तुमका हेच तुमचे सोशल मीडियावर बदनाम करतले आणि पुढे तुमचे लगीन होताना वांदे. मेले आजकालचे हे पोर घरात आवशी बनशीक बायले केव्हा विचारायचे नाही जेवले काय, पण सकाळी फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केलेल्या पोरी जेवलस का म्हणून बरोबर विचारले. हो हे कितकेंदा घास सामान खालय ता विचार सुद्धा कमी करूचे नाही. तुम्ही फक्त नाईस पिक्चर आणि लव रिॲक्ट करी रावताले आणि कमेंट मध्ये भांडणार हो केव्हा पोरगी पटून जातो याचा नेम सुद्धा नाही. हा तरी पण अति गाई संकटात देई या सुद्धा तितक्यात लक्षात ठेवा. फेसबुकवर तुमका जास्त कोण सल्ले देऊक लागलो कमेंट मध्ये काय त्याका सरळ तोंडात सांगायचा. जाता अडसून तोंड घेऊन असल्यांका काही एक कामा नसतं. त्यांका दिसते सल्ले देऊची काम. जितकी तुमची प्रोफाईल खराब तितके तुम्ही ओपन माइंडेड आणि फ्रँकली असता आणि जितकी तुमची प्रोफाईल साफ तितके तुम्ही गुतुरल्या व्हायचे. म्हणून सांगतोय तुमची प्रोफाईल हलत आणि खुलत कशी राहत ह्याची मात्र पुरेपूर काळजी घ्या. तर पुढचो सल्लो, तुमका जर कोणचो रागिलो असाल तर त्याका सरळ फोन करा आणि गाळी घाला, पण फेसबुकार टोमणे मारूचे टाळा. कित्याक सांगा हो होता काय मूळ विषय रावता बाजूक आणि तुमच्या पोस्ट वरती दुसऱ्याक तिसरो आणि तिसऱ्याक चौथो आपले राग काढून टोमणे मारून मोकळे होतात. ह्याच्यात फावता कोणचा तिसऱ्याचा. डीपी बघून प्रेमात पडा, पण त्या डीपी वाल्याशी व्हिडिओ कॉलवर बोलल्याशिवाय स्वर्गतीचा विषय पण नको. कित्याक सांगा आजकाल फेसबुकार बरेच बेबगे बायग्या बना नसतात. आयुष्यात तुम्ही काय नाही केलात ना तरी तुमच्या प्रोफाईलला ना बरे कोट्स ना पोस्ट करा आणि त्याच्यात तुमका माती काय नाही काढला ना तरी चालत, पण टाकीत राहा. सोशल मीडियावर इलात की सगळ्यात आधी तुमच्या पावड्या सोयऱ्यांका ब्लॉक करा. फुकटचे सीसीटीव्ही कॅमेरे तुमच्या प्रोफाईल मध्ये नको. तुमका माहित असा मा ज्ञानाचो पंडित रावण सख्या भावान ऐनवेळी पार्टी बदलल्यामुळे हरलो होतो. थंय तुमच्या आमच्या सारख्यांचा काय. पोरगी जर तुमका उशिरा रिप्लाय करत असाल तर ता दुसऱ्या वेळा बोलत असात असा पण नसात. काय असा फेसबुकला जरी पापाची परी असली तर घरात भांडी सुद्धा घाशीत असतात ना ता. ह्या दुसऱ्यांचे पोस्ट चोरणाऱ्यांचा कसा असता माहिता आपणाक पोरा जाणत नाही म्हणा लोकांच्या पोरांका आपली नावा लावून पुढे काढा. हे लहानपणापासून कोंबडी चोरणा काजी चोरणा असलेच धंदे करत असतात. असले जर केव्हा नजरे दिले ना तर त्यांना आधी शाप बाहेरी द्या. विषय समजून न घेता खय पण कसली पण कमेंट आणि पोस्ट करणं टाळा. कारण काय ही पोस्ट तुमका कशी आंगलट येईल आणि तो जुको तुमका कसो फेसबुकवर बॅन करीत ना त्याचो पत्तो पण तुमका लागायचो नाही.
आणि माका एक समजना नाही एखाद्यांता काय ग चिमणे केला का बाकीच्यांता भुर्र करणं गरजेचं असं काय दिवसभर तास तास काय काहीतरी नवीन करा ना आणि काय त्या टिकटॉक एकान केला का सगळी त्याचा बघून चालू आपलं वय काय आणि आपण करतो काय ह्याचा काही एक नाही रे बाबा भगवंत असला बघवत नाही ह्या म्हणजे असं झाला माहिता त्यांनी घातली गळ्यात सरी म्हणा मी घालते गळ्यात दोरी तसं मी वगैरे कोणा फुकटचे सल्ले दिले नाही पण तुम्ही आपलीच म्हणा तुमका 4 सल्ले दिले तर तुमका अजून कुठल्या विषयात जर सल्ले हवे असतील तर माका कमेंट मध्ये सांगा मी तुमका सल्ले देऊक तयार असेल